नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर टीच फॉर यू SSV. कशा आहात तुम्ही सगळे मजेत असाल तर आज आपण MHT-CET 2021 या स्टुडंटबद्दल खूप मोठी अपडेट येत आहे. जी अपडेट तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह नॉलेजेबल अपडेट असणार आहे. जेणे तुम्हाला खूप ही अपडेट जी देणार त्यांना खूप सावधान राहण्याची आवश्यकता आहे. खूप मोठी अपडेट आहे. आतापर्यंत सर्वात पहिले आपल्या चॅनलवर येत आहे. मला खूप सारे विद्यार्थ्यांचे मेसेजेस आणि कमेंट आणि इंस्टाग्रामवर मेसेज पण येत आहे की या प्रॉब्लेमबद्दल की खूप मोठी इश्यू आहे. अरे तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओला, बिलकुल भी स्किप नका करू. खूप मोठी प्रॉब्लेम होऊ शकते जर तुम्ही या व्हिडिओला स्किप केलं. खूप मोठा इश्यू तयार होऊ शकतो जर व्हिडिओला स्किप केला. तर व्हिडिओला पूर्ण बघा, बिलकुल भी स्किप नका करू. इथे तुम्हाला रिपीट सांगतो मी, व्हिडिओला पूर्ण बघा. या अगोदर तुम्हाला सांगतो की आता म्हणजे आजची 21 ऑगस्टला तुमचे 12वीचे मार्कशीट रिलीज होणार आहे कॉलेजतर्फे. तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये वर आय बटनवर ते व्हिडिओ पण येत असेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं पण होतं की 20 ते 25 ऑगस्ट म्हणजे तुमचं बोर्ड मार्कशीट तुम्हाला तुमच्या कॉलेजतर्फे भेटून जाईल. तर तसं झालेलं आहे. मी माझ्या बोलण्यावर अवलंबून होतं, ते पूर्ण झालेलं आहे. मी तुम्हाला जे पण बोलतो ते प्रूफ सोबत बोलतो. तुम्हाला माहितीच पडलेलं असेल. तुम्हाला वर आय बटनवर तो व्हिडिओ, ते व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये क्लिअरला सांगितलं होतं की तुमचं 20 ते 25 ऑगस्टच्या आतमध्ये तुमचं मार्कशीट येणार आहे कॉलेजपर्यंत. तसं झालेलं आहे. 21ला तुमचं 3 वाजेनंतर तुम्हाला कॉलेजतर्फे तुमची मार्कशीट भेटणार आहे. तर आता आपण बघून घ्या MHT-CET 2021च्या स्टुडंटसाठी कोणती अशी बिग अपडेट आहे जेणे तुम्हाला प्रॉब्लेम फेस करू शकते. तर आता मला खूप सारे विद्यार्थ्यांचे DM मेसेज, मला पर्सनली खूप विद्यार्थ्यांचे मेसेज आलेले. तुम्हाला इथं एक विद्यार्थीचा मेसेज पण दिसत असेल बघा. इथं इंस्टाग्रामवर त्याने DM केलेला. अतुल नावाचा एक विद्यार्थी माझा स्टुडंट आहे, सबस्क्रायबर. त्याने मला मेसेज केलेला आहे, सर मी आता माझं प्रोफाईल एडिट केलेली आहे. तुम्ही बघू शकता सर, मी या वेबसाईटवरून माझी प्रोफाईल एडिट केलेली आहे. एक फेक वेबसाईट आहे यार मित्रांनो. एक फेक वेबसाईटवरून तुमची एक वेबसाईट आहे, तिथं फेक वेबसाईट आहे. त्याच्यावर तुमचं रजिस्ट्रेशन, काही प्रोफाईल एडिट होत आहे. कोणी विद्यार्थी आपले मोबाईल नंबर, आधार नंबर, इतर डॉक्युमेंट अपडेट करत आहे किंवा काही विद्यार्थी रजिस्ट्रेशन पण करत आहे. इथं तुम्हाला दिसत पण असेल. एक विद्यार्थीने मला ईमेल पण केलेला आहे. वर तुम्हाला लास्टला सांगणार आहे मी कोणती वेबसाईट आहे, कसं तुम्हाला त्याची वाचणे लास्टला सर्व सांगणार आहे. व्हिडिओला पूर्ण बघा. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ. आताच या व्हिडिओला शेअर करून टाका. आपले व्हॉट्सअप ग्रुप, सर्व ग्रुपवर आत्ताच व्हिडिओला शेअर करून टाका. जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा नाही लागणार. तर बघू शकता तुम्ही इथं, तुम्हाला त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलं, बघितलं आहे तुम्ही ना. तिला त्याला सांगितलेलं सर मी माझं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि माझ्या मित्रांनी काही डॉक्युमेंट पण एडिट केलेलं आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की 16 ऑगस्टला वेबसाईट बंद झालेली होती. सावंत सरांनी पण सांगितलं होतं 16 ऑगस्टपर्यंत तुमचे प्रोफाईल रजिस्ट्रेशन किंवा तुमचे प्रोफाईल फक्त एडिट होऊ शकतात. तुम्हाला माहितीच असेल. तर त्या विद्यार्थ्याने मला DM केला की माझे रजिस्ट्रेशन झालेलं आहे सर आणि मी प्रोफाईल माझे डॉक्युमेंट पण एडिट केलेलं आहे. तर असं कसं होऊ शकतं, कारण की ती फेक वेबसाईट आहे. तुम्हाला मी ते पण सांगणार आहे की फेक वेबसाईटनं काय होऊ शकतं. ते काय करत आहे, तुमची ही तुम्हाला वेबसाईट दिसू शकत आहे. आता तुम्हाला मी ती वेबसाईट दाखवणार आहे. बघू शकतो, तुम्हाला इथे ती वेबसाईट दिसत असेल बघा. ही वेबसाईट आहे. तिथं तुम्हाला तुमचे काय करत आहे, तुमचे जे पण डॉक्युमेंट असेल म्हणजे तुमचे काही प्रोफाईल अपडेट, ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, ETC डॉक्युमेंट काही पण घेतात आणि ते तुमचे फेक बोगस वेबसाईटवर तुम्ही ते अपलोड करून टाकता. जी वेबसाईट डिप्टो ती MHT-CET 2021 सेलची वेबसाईट आहे. बघू शकता तुम्ही. डिप्टो तशी डुप्लिकेटेड आहे. तशी ती वेबसाईट दिसत आहे. तुम्हाला दिसत पण असेल तशी ती वेबसाईट आहे. तर याची कसं आहे, काय करत आहे, तुमचे डॉक्युमेंट घेत आहे, तुमचा पूर्ण डाटा ते ॲब्झॉर्ब करून घेत आहे. जेणेकरून तुमचा जो रिझल्ट असेल ती पण कोणा बोगस कॅन्डिडेटला ते बाय करून देत असेल. म्हणजे तुमचे जे पण डाटा असेल तर तुम्हाला रिझल्ट जेव्हा तुमचा MHT-CET 2021चा रिझल्ट लागेल तेव्हा तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस करावं लागेल. कारण की तुमचा पुरा डेटा ते तुमचं बोगस वेबसाईटवर गेलेला आहे. ते हॅकरने तुमच्या रिझल्टसोबत काय केलं असेल काय नाही तुम्हाला काहीच माहीत नाही. तर तुम्हाला ह्या गोष्टीची खूप अलर्टनेस राहण्याची गरज आहे. आता मला खूप सारे विद्यार्थ्यांचे DM आले की आम्ही रजिस्ट्रेशन केलं. तर मी त्या विद्यार्थ्यांना पण सांगितलेलं, इथं बघा विद्यार्थ्याला अतुलला पण सांगितलेलं होतं मी की ही फेक वेबसाईट आहे. तर त्यांनी मला खूप प्रॉब्लेम, मी त्याला इंस्टाग्रामवरून कॉल करून पण बोललेलं आहे की काय प्रॉब्लेम, काय इश्यू क्लिअर करायचा. तुम्हाला जर तुम्ही पण केलेलं असेल तर तुम्हाला लवकर त्या वेबसाईटला व्हिजिट करून आणि पूर्ण तुम्हाला त्याच्यामधून क्लिअर हिस्ट्री करून टाकायचं आहे किंवा डिलीट करायचं आहे संपूर्ण. तेव्हा तुमची काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्हाला MHT-CET 2021 आपली जेन्युइन सेलचे ॲड्रेस माहिती आहे, .org आहे. तर त्या वेबसाईटचं कोणतं वेगळंच आहे, .nkl असं काहीतरी वेगळं त्याचा ॲड्रेस आहे. तर ती वेबसाईट अशी तुम्हाला कशी ओळखू शकता तुम्ही, त्यांचा ॲड्रेस तुम्हाला मी दाखवतो. आपलं MHT-CET 2021चं सेल .org आहे. इथं बघू शकता तुम्ही. आपली ओरिजिनल सेलचा ॲड्रेस आहे आणि त्याचं असंच कोणतं तरी वेगळं आहे, NOP असं काहीतरी वेगळंच ते ॲड्रेस आहे त्या वेबसाईटचं. बघू शकता तुम्ही. आपलं .org ही आपली जेन्युइन वेबसाईट आहे आणि NOP ही ते डुप्लिकेट वेबसाईट आहे. तुम्हाला इथे पण वाचून राहायचं आहे. तुम्हाला ॲड्रेस दिसत असेल, तुम्हाला इथं एकदा अजून वेबसाईट दिसत असेल, तुम्हाला अशी ह्याचं तुमच्यासोबत सावधान राहा, बिलकुल बी सावधान राहा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तुम्हाला आता पण सांगत आहे मी, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आपल्या मित्रांपर्यंत, फॅमिली फ्रेंडपर्यंत, ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्रामवर सगळीकडे व्हिडिओला शेअर करून टाका. जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, इश्यू येणार नाही. कारण की सगळं तुम्हाला
सगळ्यात तुम्हाला प्रॉब्लेम म्हणजे रिझल्टच्या दिवशी फेस करावं लागणार आहे, कारण तुमचा रिझल्ट लागणार नाही तर कोणी बोगस कॅन्डिडेटला तुमचा रिझल्ट देण्यात येईल, तुमचे मार्क देण्यात येईल, तुमची रँकिंग देण्यात येईल, तुम्हाला खूप प्रॉब्लेम फेस होऊ शकते. तर असे इम्पॉर्टंट आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ऑन करून घ्या. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. तुम्हाला मी आता सावधान केलेलं आहे, आता तुम्ही जागृत राहा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. असेच तुम्हाला इन्फॉर्मेशन होते, असेच अपडेट येत राहील. अजून की CET सेलची जेन्युइन जास्तीत जास्त CET सेलची जेन्युइन अपडेट उद्या सावंत वर्षा गायकवाड मॅमच्या ट्विटर हँडलवरनं देता, हे ध्यानात ठेवा. त्याला तुम्ही त्वरित फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जेन्युइन अपडेट मिळत राहील. त्यानंतर आपल्या पण चॅनलवर जेन्युइन इन्फॉर्मेटिव्ह आणि अपडेट येत राहतात. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ऑन करून घ्या. आता व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.